Mataji, I can leave, right? Yes, yes, you heard them. They all liked your kirtan. Mataji, Hare Krishna, thank you so much. Yes, and thank you for coming. Yes, Mataji. Hare Krishna. Hare Krishna. आता मी मंगलाचरण चालू करते आणि मग आपण आपला वर्ग चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधरा श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 6वा अध्याय करतोय, ध्यान योग. तर आता हा अध्याय चालू करण्या अगोदर एक थोडस बॅकग्राऊंड तुम्हाला सांगते की काल जो आपण अध्याय केला कर्मयोग किंवा त्याला कर्म संन्यास योगी म्हटलेलं आहे, तर याच्यामध्ये अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे प्रथमच की मी काय करू, मी संन्यास घेऊ की कर्म योग करू, मी कर्म संन्यास घेऊ की कर्म योग करू. आणि कृष्णाने उत्तर काय दिलंय मला कोण सांगेल? तुम्ही अनम्यूट करू शकता. कृष्णाने काय उत्तर दिलंय की तू कर्म संन्यास घे की कर्म योग कर? सांगा बरं. इतर जण ऐकतायत ना क्लास? पल्लवी माताजी. कृष्णाने अर्जुनाला कर्मयोग करायला सांगितलाय. बरोबर, कर्मयोग श्रेष्ठ आहे म्हणून त्याला सांगितला. पण कर्म संन्यास सुद्धा का घेऊ नये असं हे कारण आता तुम्हाला ध्यान योगामध्ये लक्षात येईल की इकडे कृष्ण संन्यासाबद्दल सांगतो आणि मग अर्जुन आपलं मत त्याच्यावर मांडतो. म्हणजे एक गोष्ट श्रेष्ठ आहे, कर्मयोग श्रेष्ठ आहे हे तर कृष्णाने सांगितलंय, पण कर्म संन्यास सुद्धा एक मार्ग झाला कृष्ण प्राप्तीचा. तर तो मार्ग कसा आहे हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे, तरच मग आपण कर्मयोग करू शकतो. म्हणजे आता लहान मुलांना ते असतं ना, मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात, त्यातला एक टिक करायचा असतो, तर ते 3 चुकीचे असतात 4 पैकी. हे का चुकीचे असतात हे माहित असल्याशिवाय तो जे ऑप्शन बरोबर आहे तो टिक करू शकत नाही. तर इकडे सुद्धा कर्मयोग आणि कर्म संन्यास. आता इकडे कृष्ण कर्म संन्यासाबद्दल सांगणार आहे. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की एखादा संन्यासी जो त्याच्या इंद्रिय विषयांचा त्याग करतो, आता त्यांनी पूर्ण इंद्रिय विषयांचा त्याग केलेला, पण वैराग्य हे काय त्याचं ध्येय झालं का?
नाही. वैराग्य किंवा संन्यास घेणं म्हणजे आपण जे चुकीच्या दिशेने पळतोय, इंद्रियांचे विषय आहेत, त्या दिशेला आपण आता चालत नाहीये. जे आपण अगोदर जोरात पळत जायचो ते पळणं आपल्याला थांबलेलं आहे. पण नुसतंच एका जागी उभं राहून काय तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानी किंवा तुमचं अल्टिमेट डेस्टिनेशन म्हणजे कृष्णाचा धाम तिकडे तुम्ही पोहोचू शकता का फक्त थांबून की बाबा आता मला पूर्ण वैराग्य मिळालेलं आहे, मी आता इंद्रिय भोगाकडे पळत नाहीये, असं नुसतं थांबून काही तुम्ही कृष्णापर्यंत पोहोचणार नाही. तर आता वैराग्य सुद्धा जे माणसामध्ये येतं, मी काल तुम्हाला सांगितलं एक फल्गू वैराग्य म्हणून सांगितलं की ज्यात प्रत्येक गोष्ट तो माणूस म्हणतो की ही माया आहे, हे मला नकोय, किंवा हे कृष्ण प्राप्तीमध्ये हा एक अडथळा आहे, मला नकोय असं म्हणून तो असं म्हणतो की पैसा सुद्धा माया आहे, मला खूप पैसा मिळवायचा नाहीये, त्यांनी काय मिळणार आहे, मी कृष्णापासून दूर जाणार आहे. त्याला फल्गू वैराग्य म्हणतात. आणि असा जो फल्गू वैराग्य असतो तो कालांतराने परत तो त्याच मायेकडे किंवा त्या पैशाकडे परत तो आसक्त होऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे युक्त वैराग्य. युक्त वैराग्य म्हणजे तो माणूस बघतो की हा पैसा सुद्धा कृष्णाचा आहे, ही कृष्णाची एक शक्ती आहे आणि हा जो पैसा मला मिळालेला आहे हा मी कृष्णासाठीच त्याचा वापर करणार आहे, त्याला युक्त वैराग्य म्हणतात. मग आता काही जण जे फल्गू वैराग्य असतात ते सगळं सोडतात, जाऊन आश्रमात राहतात, पण त्यांना असं लक्षात येतं की त्यांचं वैराग्य पूर्णपणे गेलेलं नाही आणि काही काळाने त्यांचं मन परत या इंद्रिय भोगांकडे पळायला लागतं. पण काही माणसं असतात ते या संसाराला, या भौतिक जीवनाला खूप कंटाळलेले असतात, त्यांना कुठेही यश मिळत नाही आणि एवढे कंटाळलेले असतात, आजूबाजूला सगळी भांडणं असतात, घरी देखील कोणाकडे पटत नाही, म्हणून मग ते काय करतात, त्यांचं कुठे यश मिळत नाही, कोणाहीकडे पटत नाही, म्हणून बळजबरीने ते संन्यास घेतात आणि आश्रमात राहायला जातात. पण असं केल्याने त्यांच्या एक लक्षात येतं की मी आश्रमात राहायला गेलो, मी भौतिक जग सोडलं, पण आश्रमात राहणं सुद्धा त्यांना खूप कठीण वाटतं. बरं तिकडे सुद्धा त्यांची भांडणं होतात, त्याच्यामुळे ते जरी मटेरियल भौतिक जगापासून अलिप्त जरी झाले तरी आध्यात्मिक जीवनाकडे ते आसक्त होत नाही किंवा ती अटॅचमेंट अध्यात्माकडे त्यांची होत नाही, बरं का. आणि तिसरी माणसं जी असतात, जे युक्त वैरागी असतात, त्यांनी बराच काळ संन्यास घेण्या अगोदर खूप भक्ती केलेली असते आणि भक्तीने आणि ज्ञानाने पुस्तकं वाचलेली असतात, भक्तीने ज्ञानाने त्यांनी कृष्णाची अनेक वर्ष सेवा केली असते. तर अशी अनेक वर्ष सेवा केल्यावर त्यांच्या मनात जे वैराग्य येतं ते ज्ञानाने त्यांना वैराग्य येतं, त्यांना भौतिक जगाचा कंटाळा आलेला नसतो, पण त्यांना त्यांची ऍक्च्युअल पोझिशन काय आहे ही माहित असते. आणि मग असा जो संन्यासी असतो की ज्याच्यामध्ये वैराग्य भक्तीमुळे ज्ञानामुळे आलेला आहे, तोच खरा संन्यासी होऊ शकतो, तोच हा ध्यान योग करू शकतो आणि मग पुढे जाऊ शकतो. आणि मग कितीही आध्यात्मिक जीवनामध्ये अडथळे आले तरी देखील ते अडथळ्यामुळे त्याची आध्यात्मिक उन्नती जी असते ती थांबत नाही. म्हणजे अडथळे आले, तो बाधा असतो, काही काळ राहतो, पण त्याची आध्यात्मिक उन्नती होतच राहते. तर आता आपण हा जो ध्यान योग आहे तो आता जरा शिकूया. आता दुसऱ्या अध्यायात
कृष्णाने अर्जुनाला कर्मकांड सांगितलं. म्हणजे प्रथम जेव्हा आपण भक्त असतो तेव्हा आपण कर्मकांडी असतो. म्हणजे आपण म्हणतो की मी इतका इतका जप करीन किंवा एखादं होम करीन, सत्यनारायण पूजा करीन, अमकं हे करीन, कारण मला काहीतरी फळ पाहिजे. अशा आशेने माणूस परमेश्वराकडे जातो. मग तो कृष्णाकडे जाईल असं नाही, तो शंकराकडे जाईल, दुर्गा देवीकडे जाईल, गणपतीकडे जाईल. तर विविध ईश्वरांच्या ठिकाणी जाईल तो, पण कृष्णाकडे जाईल असं नाही. याला आपण म्हणतो कर्मकांडी. मग त्याच्यानंतर याला फळाची आशा असते. मग अनेक वर्ष कर्मकांड केल्यानंतर त्याला कुठेतरी समजतं की अजूनही मला जे काय हवंय, मला या देवतेकडून ते मिळू शकत नाही. तो पुस्तकं वाचतो, अभ्यास करतो आणि मग त्याच्या लक्षात येतं सर्वश्रेष्ठ देवता म्हणजे कृष्ण आहे. मग तो कृष्णाकडे जातो आणि त्याला म्हणतात सकाम कर्मयोग. अजूनही त्याच्या मनामध्ये आशा आहे, मी कृष्णाचा जप करीन, मी कृष्ण मंदिरात सेवा करीन, पण मला काहीतरी हवंय, मला काहीतरी फळ हवंय. तर अशाला सकाम योगी म्हणतात. आता हा सकाम कर्म करणारा जो योगी आहे, अनेक वर्ष सकाम कर्म केल्यानंतर त्याला खरोखर कृष्णाबद्दल खूप प्रेम निर्माण होतं आणि तो कृष्णाला म्हणतो की कृष्णा, खरंच आता मला काहीही नको, तुझ्याशिवाय काही नको. मी जे काही कर्म करतो ते सगळं फळ मी तुला अर्पण करतो. आणि तो सगळं फळ कृष्णाला देतो. आता सगळ्या फळाचा त्याग केल्यावर त्याचं मन कसं होतं, पूर्ण शांत होतं आणि त्याला वाटतं एकसारखं मी कृष्णाबद्दल विचार करावा. आता खूप वर्ष असा निष्काम कर्मयोग केल्यानंतर तो एका स्तराला पोचतो की त्याला ही जाणीव होते की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे किंवा मी कृष्णाचा अंश आहे. इथपर्यंत त्याला जाणीव होते, पण अजूनही त्याची चित्तशुद्धी झाली नसते. तर जेव्हा माणसाची चित्तशुद्धी होत नाही तेव्हा तो कृष्णाकडे जाऊ शकत नाही. तो भक्तीमध्ये भक्ती सेवा करू शकत नाही. मग अशाना कृष्णाने ध्यान योग सांगितला की तुमची चित्तशुद्धी झाली पाहिजे. थोडा सुद्धा तुमच्या हृदयामध्ये 6 अनर्थ असतात. ते 6 अनर्थ घालवल्याशिवाय तुम्हाला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. तर ती 6 अनर्थ कोणती? काम, क्रोध, लोभ, अहंकार, मत्सर आणि भ्रम. ही 6 अनर्थ किंवा षडरिपू म्हणतात, ही आपल्या हृदयात राहत असतात. आणि जो निष्काम कर्मयोगी असतो तो जाणतो की अजून माझी पूर्ण चित्तशुद्धी झाली नाही. मी तुम्हाला उदाहरण सांगितलं ना की एक मोठा डॉक्टर आहे, तो खरोखर निष्काम कर्मयोग करतो, आलेल्या पेशंटना औषधं देतो, पैसे घेत नाही आणि सगळं कृष्णासाठी करतो. असा हा माणूस आहे. तर तरी देखील त्याच्या मनामध्ये सूक्ष्म अहंकार असतो. मी डॉक्टर आहे, माझ्याकडे मेडिकल नॉलेज आहे. हा समोरचा माणूस पेशंट आहे, त्याच्याकडे वैद्यकीय ज्ञान नाहीये. मी श्रेष्ठ आहे, तो कनिष्ठ आहे, मी त्याला रोगातून मुक्त करू शकतो, असा एक सुप्त अहंकार, सूक्ष्म अहंकार असतो. तेवढा सुद्धा अहंकार चालत नाही. तर हे निष्काम कर्मयोगीला माहित असतं की थोडासा क्रोध अजूनही माझ्यामध्ये, थोडासा अहंकार आहे. तर असं जाणून तो विचार करतो की आता मात्र मी हे जे काय निष्काम कर्मयोग करतो हे सुद्धा मी करणार नाही. मी कर्मसन्यास घेईन, मी जंगलात जाईन आणि मी ध्यान योग करेन. आता तुम्ही ऐका,
ध्यान योगामध्ये काय काय कुठली कुठली अंग आहेत आणि ध्यान योग कसं केलं जातं. पण प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता समजावून सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना तुम्ही असाल तिकडनं आणि मी इकडून साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी साध्या सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली, ज्याच्यामुळे आपण ते अध्ययन करू शकतो, त्यांचे सुद्धा आपण आशीर्वाद घेऊया. त्यांना दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला प्रेरणा दिली आणि हे क्लास घ्यायला लावले, तर त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे कुमुद माताजी, पल्लवी माताजी, वैष्णवी माताजी आणि कीर्तन करायला ज्या ज्या बायका मुली येतात इकडे, ज्यांच्या घरून मी क्लास घेते, पूर्वाताई, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आता आपण 5व्या अध्यायात अर्जुनाचा प्रश्न होता, एक छोटा रिकॅप घेऊया की कर्मसन्यास की कर्मयोग श्रेष्ठ काय आहे. मग कृष्णाने सांगितलंय कर्मयोग श्रेष्ठ आहे आणि त्यांनी सांगितलंय की तू निष्काम कर्म कर आणि बंधनातून मुक्त हो आणि सर्वोच्च वर लक्ष केंद्रित करून मुक्ती मिळव. आणि काल मी तुम्हाला शेवटी सांगितलं की 5व्या अध्यायात 29वा श्लोक जो आहे तो शांती सूत्र आहे की 3 गोष्टी आपल्याला समजतात की सर्व यज्ञांचा आणि तपांचा भोक्ता कृष्ण आहे, तो आपल्या सर्वांचा सुहृद आहे आणि तो सर्व लोक महेश्वरम आहे, सर्वांचा तो ईश्वर आहे. तर काल आपण हा 5वा अध्याय बघितला. आता 6वा अध्याय ध्यान योग. तर ध्यान योग म्हणजे काय आहे, त्यात अष्टांग योग, ध्यान योगला अष्टांग योगी म्हणतात. तर त्यात आपली प्रगती कशी करता येईल, अष्टांग योगाची 8 अंग कुठली आहेत, मग मन आपलं संयमित कसं करायचं आणि जो अष्टांग योग करतोय, समजा जर तो अयशस्वी झाला तर मग त्याचं काय होतं, हा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि मग शेवटी कृष्ण त्याला सांगतो भक्ती योग हा सर्वोच्च योग आहे. आता योग म्हणजे काय, आता मी तुम्हाला काही हे दाखवते स्लाइड्स आणि मला सांगा की तुम्हाला काय वाटतं की हा योग आहे का, किंवा हा इकडे माणूस ज्यांनी आपली मान जमिनीच्या खाली पुरलेली आहे आणि शीर्षासन केलेला आहे, किंवा हा योग आहे का, किंवा आता इकडे बघा याला बियर योगा म्हणतात, किंवा इकडे याला गोट योगा म्हणतात, इकडे चेअर योगा म्हणतात, हा ऑफिसमध्ये करतात, किंवा असे अनेक तऱ्हेचे योग आहेत. तर मला सांगा बरं, तुम्ही अनम्यूट करून सांगू शकता की तुम्हाला काय वाटतं, हा योग आहे का? सांगा. नाही. नाही. मग हे काय आहे, तुम्ही जे स्लाइड्स बघितल्या त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय? देवयानी माताजी बोला. बरं, इतरांना कोणाला बोलायचंय? हे योगा आहे, हे एक्सरसाइज साठी यूज केले जाते या सगळ्या गोष्टी. बरोबर. यांनी तुम्हाला फक्त शारीरिक काय व्याधी असतील त्या कमी होतील किंवा तुमचं आरोग्य सुधारेल, पण हे हा योग नाहीये. तर आता आपण ध्यान योग किंवा अष्टांग योग काय आहे हे बघणार आहे. अष्ट म्हणजे 8 अंगांचा योग आहे हा. तर ही 8 अंग कुठली आहेत त्याबद्दल आपण आता जाणून घेऊया. तर आता जो अष्टांग योग असतो बरं का, म्हणजे आपण एक तऱ्हेने म्हणूया मेडिटेशन
कितीतरी क्लासेस असतात ना जिकडे मेडिटेशन शिकवतात आणि ते सांगतात की हे जे ध्यान योग आहे हा कृष्णानेच सांगितलेला आहे, तोच आम्ही तुम्हाला सांगतोय. तर आता बघा, हे 8 अंग कुठली आहेत? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. ही जी 8 अंग झाली ही एका सिक्वेन्स मध्ये तुम्ही पाळली पाहिजेत. असं नाही मी यम करते, नियम आसन नाही, प्राणायाम करते, ध्यान करते, असं नाही. तुम्हाला सुरुवात यमनी केली पाहिजे, मग नियम, मग आसन, मग प्राणायाम. प्रत्येकामध्ये तुम्ही स्थिर झाल्याशिवाय पुढची जी पायरी आहे ती चढू शकत नाही. आता यम म्हणजे काय? यम म्हणजे बाह्य नियम किंवा एक्सटर्नल डिसिप्लिन जे आपण म्हणतो त्याला यम म्हणतात. त्याच्यामध्ये 10 गोष्टी आहेत बरं का. तर यम म्हणजे तुम्ही अहिंसेचं पालन केलं पाहिजे. मग सत्य, अस्तेय म्हणजे कोणाला फसवायचं नाही, खोटं बोलायचं नाही किंवा चोरी करायची नाही, अस्तेय. ब्रह्मचर्या म्हणजे मी म्यूट करते सर्वांना. आता ब्रह्मचर्या म्हणजे आता एखादा गृहस्थ असेल तर एक पत्नी व्रत आणि त्याला जी मुलं होतील त्या मुलांना कृष्ण भावना भावित जीवनाची माहिती देणे आणि कृष्णाचा भक्त करणे, असं पालन त्यांनी केलं पाहिजे. किंवा एखादा माणूस असेल तर तो जर ब्रह्मचारी असेल तर बायकांबरोबर संग करायचा नाही, त्यांच्याकडे बोलायचं सुद्धा नाही, त्यांच्याकडे बघायचं सुद्धा नाही. तर असे काही काही नियम आहेत. मग अपरिग्रह म्हणजे आपण आपल्याला लागेल तेवढंच आपण घरी साठवायचं, उगीच किलो किलो भरून अन्न घरी साठवायचं नाही. मग त्याच्यानंतर येतं शौच, संतोष, स्वाध्याय, जप आणि ईश्वर प्रणिधानी. तर हे सगळ्या 10 गोष्टी जेव्हा आपण करतो तेव्हा आपण यम याचं पालन करतो. बरं, आता दुसरं झालं नियम. नियम म्हणजे काय? तुमची इंटरनल डिसिप्लिन झाली. इंटरनल डिसिप्लिन किंवा अंतर्गत नियम म्हणजे काय की आपण आपली झोप जी आहे ती कमीत कमी ठेवली पाहिजे. श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे म्हणजे तुम्ही 6 तास झोपा, मग हवं तर रात्री 5 तास झोपा आणि दुपारी 1 तास झोपा. त्याच्यावर तुम्ही झोपू नका. तुमचं खाणं पिणं हे सगळं नियंत्रित पाहिजे. असं नाही हा कृष्ण प्रसाद आहे ना, आता कोणीतरी मला गुलाबजाम दिले आणि सांगितले की हा कृष्णाचा प्रसाद आहे, म्हणजे वाटेल तितके गुलाबजाम खायचे, वाटेल तेवढे आंबे खायचे, वाटेल तेवढा आमरस घ्यायचा 3-3 वाट्या की मला आवडतो म्हणून. नाही, असं नाही. तुमच्या सगळ्या ज्या सवयी आहेत खाण्यापिण्याच्या, निद्रा, मैथून या सगळ्या नियमित पाहिजे. त्याला म्हणतात इंटरनल डिसिप्लिन किंवा अंतर्गत नियम. मग ते झाल्यानंतर आसन. मग आसन आता इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की आसन हे कसं पाहिजे की तुम्ही कुशगवताचा एक मॅट घ्या आणि कुशगवतावरच तुम्ही बसा. त्याच्यावर तुम्ही हरणाचं कातडं घाला, म्हणजे हरणाचं जी चामडी असते त्याच्यावर बसलं की किड्या मुंग्या तिकडे जवळ येत नाही. आणि सरळ बसा. सरळ बसल्यावर तुमचे डोळे अर्धे बंद अर्धे उघडे पाहिजेत आणि नाकाच्या अग्रभागावर
तुमचं लक्ष पाहिजे आणि असं तुम्ही बसलं पाहिजे. बरं, यम मध्ये एक मुख्य म्हणजे मी सांगायला विसरले, बाह्य नियम म्हणजे तुम्ही तुमचं घर सोडून एकांत जागेत म्हणजे पर्वतावर, जंगलामध्ये जाऊन तुम्ही एकटे राहायला पाहिजे. असं नाही मोबाईल घेऊन जायचा वगैरे असं नाही. म्हणजे टोटल तुम्ही या अष्टांग योगावर एकाग्र मनाने आणि निश्चयात्मक बुद्धीने तुम्ही पुढे पुढे जाऊ शकाल. जर भौतिक जगात राहिलो तर आजूबाजूचे खूप डिस्ट्रॅक्शन असतात, खूप आकर्षण असतात आणि आपण मग मोहित होतो तिकडे आणि आपला जो अष्टांग योग आहे तो करत नाही. हा, तर यम मध्ये म्हणजे तुम्ही जंगलात जाऊन राहा, नाहीतर पर्वतावर जाऊन एकांत वास असला पाहिजे. मग आसन मी सांगितलं. आसन नंतर प्राणायाम. प्राणायाम म्हणजे काय, नुसतं बसून अनुलोम विलोम, भस्त्रिका फक्त तेवढंच नाही करायचं. प्राणायाम म्हणजे असा झाला पाहिजे की तुमचा जो उश्वास आहे तो श्वास झाला पाहिजे आणि श्वास जो आहे तो उश्वास झाला पाहिजे. म्हणजे तुमचा जो श्वास जो नेहमी आपण घेतो ना, श्वास उश्वास, ते रिव्हर्स झालं पाहिजे, ते पूर्ण उलट झालं पाहिजे. आणि जेव्हा अशा तऱ्हेने उश्वास श्वास आणि श्वास उश्वास होतो तेव्हा तुम्ही एका ट्रान्स मध्ये जाता आणि तुमच्या शरीराच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या एकदम एकदम मिनिमम होतात. म्हणजे आता जेव्हा आपण नॉर्मल जेव्हा असतो तेव्हा आपल्याला भूक खूप लागते, आपल्याला तहान लागते. मग अशा ज्या ऍक्टिव्हिटीज असतात ना, या खूप खूप म्हणजे बेसिक बेअर मिनिमम होतात. आपल्याला तुम्ही एकदा जरी अन्न खाल्लं तरी आणि एका वेळेलाच पाणी पिलं तरी तुम्हाला दिवसभर तहान नाही लागणार. तर हे खूप महत्वाचं असतं. हा जो प्राणायाम आहे अशा तऱ्हेचा झाला पाहिजे आणि तो तशा तऱ्हेचा केव्हा होतो. आता प्राणायाम आणि मनाचा खूप संबंध आहे. बघा, आता समजा जर एखादा माणूस खूप चिडलेला आहे आणि त्यावेळेला समजा जर तुम्ही त्याचा पल्स बघितला तर तुम्हाला असं जाणवेल की याचा पल्स खूप वाढलेला आहे. त्याला पटकन पल्सला मराठी शब्द म्हणजे त्याची नाडी तपासली की लगेच लक्षात येतं की ते खूप त्याचा तो पल्स रेट हाय आहे. पण त्याच माणसाला जर तुम्ही सांगितलं की आता बस आणि थोड्या वेळ प्राणायाम कर आणि मग त्याची नाडी तपासली की तुमच्या लक्षात येईल की ती नॉर्मल आलेली आहे. मग आता हे जे आहे ना, हे आपण का करतोय, आपलं मन शांत होण्यासाठी. पण मन शांत होण्यासाठी तुम्ही बळजबरीने मनाला सवय लावली पाहिजे. यम नियम आसन हे केलं पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे. मग प्राणायामाची अशी प्रॅक्टिस करून मग मन शांत होतं. मग त्याच्या पुढे जे आहे त्याला म्हणतात प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे या दोन शब्द आहेत, प्रति आणि आहार. प्रति म्हणजे मागे घेणे किंवा टू विड्रॉ आणि आहार म्हणजे खाणं. पण खाणं आपण फक्त तोंडातून खातो का? आता हे खाद्य जे मी बोलते हे पोटासाठी नाही, हे मनासाठी खाद्य आहे. आपण डोळ्यांनी काय बघतो ते मनाचं खाद्य होतं. आपण जे खातो ते पोटाचंही खाद्य होतं आणि मनाचंही खाद्य होतं. कारण प्रत्येक जे आपण कुठलंही अन्न खातो ते सात्विक असतं, तामसिक असतं, नाहीतर राजसिक असतं. आणि हे प्रत्येक गुण जे आहेत ते मन शोषून घेतं आणि त्यामुळे ते मन विचलित होतं. जर आपण सात्विक खाणं खाल्लं नाही तर मग डोळ्यांनी आपण काय बघतो, कानानी काय ऐकतो, डोळ्यांनी आपण काय वाचतो, या सगळ्याचा परिणाम मनावर होत असतो. म्हणून प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे जो सीताधीर मुनी असतो तो काय करतो, ते एक मी तुम्हाला सांगितलं ना, ज्याप्रमाणे एक कासव
समोर त्यांनी बघितलं की एक प्राणी आहे जो त्याला मारेल, तो त्याचे सगळे अवयव आत घेतो. त्याचप्रमाणे आपण अष्टांग योग करतो, आपल्याला समाधीपर्यंत जायचंय. त्याच्यामुळे कुठलेही अडथळे जर आले, इंद्रिय विषय आले, की लगेच आपण त्याच्यापासून दूर गेलं पाहिजे. आपली इंद्रिय जणू काय आतमध्ये आपण घेतली पाहिजे. याला म्हणतात प्रत्याहार. आणि हा प्रत्याहार म्हणजे पहिली गोष्ट तुमच्या लक्षात आलं पाहिजे की फक्त खाण्यातून नाही, आपण काय ऐकतो, डोळ्यांनी काय बघतोय, काय वाचतोय, हा आपल्या मनाचा आहार होतो. मग जेव्हा मन तुमचं एकदम शांत आता होतं, आता इंद्रियांचे विषयातून तुम्ही पूर्ण तुमची इंद्रिय मागे घेऊ शकता. तर जेव्हा असं होतं तेव्हा आपण धारणाच्या पायरीवर जातो. आणि धारणामध्ये मन तुमचं कसं होतं, स्टेडी होतं, ते इकडे इकडे हलत नाही. आता चंचलपणा जो आहे मनाचा, तो पूर्ण गेलेला असतो आणि मन एकाग्र होतं. आणि जेव्हा मन एकाग्र होतं तेव्हा माणूस ध्यान करू शकतो. कृष्णाच्या अर्च विग्रहावर तो ध्यान करू शकतो. कृष्ण कथा ऐकताना सगळी इंद्रिय त्याची पूर्ण शब्द आणि शब्द काय बोलला जातो त्याच्यावर असतात. किंवा जेव्हा तो कानानी जप ऐकतो किंवा तोंडानी जप म्हणतो, तेव्हा पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या जपावर असतं. मग अशी जी स्थिती असते त्याला आपण ध्यान म्हणतो. आणि ज्याप्रमाणे एखादी वात समजा जर तुम्ही अशा ठिकाणी ठेवली की जिकडे वारा नाहीये, तर ही जी ज्योत आहे, ही पंटीची ज्योत अगदी न हलता राहील. त्याचप्रमाणे आपलं पण मन जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा तसं राहिलं पाहिजे. आणि ते कधी राहतं, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा केल्यानंतरच मन असं राहू शकतं. आणि मग शेवटी असं करता करता आपण कृष्णाचा इतका विचार करतो की 24 तास आपण त्याच्याच विचारात असतो. त्याला म्हणतात समाधी. तर हे जे आहे ही 8 अंग आहे, एक सायकल आहे, काही पायऱ्या आहेत. एक पायरी सोडून एकदम तिसऱ्या चौथ्या पायरीवर उडी मारता येत नाही. आणि हे जे बाहेर शिकवतात, मेडिटेशन शिकवतात, ते डायरेक्टली इकडनं चालू करतात. ते सांगत नाही यम नियम आसन, हे कृष्णाने जे सांगितलंय ते सांगत नाही. आणि अर्जुनाने ध्यान योगावर काय म्हटलंय हे सुद्धा सांगत नाही. आता पुढे आता इकडे बघितलं. आता हे सगळं मी समजावून सांगितलंय. आता पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. योगी व्यक्तीने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. योगी व्यक्तीने त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयींमध्ये संयम ठेवावा, नियम ठेवावा. आसन. योगी व्यक्तीने कुशाच्या गवतावर कुशाचे गवत जमिनीवर ठेवावे आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाकावे. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान, डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकावर स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन ध्यान करावे. प्राणायाम म्हणजे जेव्हा बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबविण्याचा सराव होतो. आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा, याला प्राणायाम म्हणतात. माताजी नेक्स्ट स्लाइड. प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे भौतिक अस्तित्वाचा अंतर्धारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो.
त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान करताना वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डळमळीत होत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. आणि समाधी म्हणजे माणूस कधीही डळमळीत होत नाही, अगदी मोठ्या अडचणीतही डळमळीत होत नाही आणि भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. आता बघा, हा माणूस ध्यान योग करतोय. पहिली गोष्ट म्हणजे एकांतात राहायला पाहिजे आणि भय नसलं पाहिजे. इकडे बघा, पाठीमागे वाघ हे दिसतोय का स्लाइड मध्ये तुम्हाला? तर आता हा माणूस बघा तरी किती शांत आहे बघा. आता मला तुम्ही सांगा की तुम्हाला आवडेल का हा अष्टांग योग करायला? तुम्ही अनम्यूट करा आणि सांगा मला. प्रॅक्टिकल वाटतोय का तुम्हाला? सांगा बरं. अनम्यूट करा, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? नाही. हो. कोणाला कोणी हो म्हंटलंय? आवडेल करायला. आवडेल का कांचन माताजी. करायला तुम्हाला? मग असं आवडेल एकांतात राहायला? तिकडे कोणी नाही, आपला मोबाईल पण घेऊन जाता येत नाही. हो. बरं, चालेल. आता आपण बघूया. बरं, इतरांना आणि कोणाला आवडलेला आहे का अष्टांग योग? नाही, बिलकुल नाही. बरं, करायला आता आवडेल आपण पण करीन आयुष्य. हा, एका आता आपण टप्प्यापर्यंत ऐकूया. आपल्याला आवडेल, पण जे हे आपल्याला पूर्ण कायमसाठी हे करायचं असलं तर ते नाही होऊ शकणार. बरोबर आहे. आता आपण बघूया अर्जुन काय सांगतोय. अर्जुनाचं मत ऐकूया आपण. आता अर्जुन बघा, अर्जुन कोण होता? हा खूप त्याचं मन आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन जबरदस्त होतं. जबरदस्त मनाचा फोकस होता. मन एकाग्र तो करू शकत होता अगदी लहान वयापासून. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे की त्यांनी एक पक्षी ठेवला होता द्रोणाचार्यांनी एका झाडाच्या फांदीवर आणि त्याच्या डोळ्यावर नेम धरून बाण सोडायचा होता. आणि फक्त अर्जुनानेच सांगितलं की मला फक्त पक्षाचा डोळा दिसतो, बाकी काही दिसत नाही. तर इतका अर्जुनाचं मन एकाग्र होतं. त्याच अर्जुनाने द्रौपदी स्वयंवराच्या वेळेला त्यांनी जो बाण मारला, वर माशाकडे बघितला नाही, मासा गोल गोल फिरत होता आणि त्याच्या प्रतिबिंबाकडे बघून त्याला नेम धरायचा होता. तरी देखील तो किती अचूक होता. तो बरोबर बाण माशाला लागला आणि अशा तऱ्हेचा हा अर्जुन होता. मनाचं जबरदस्त कॉन्सन्ट्रेशन होतं, खूप फोकस होता. तर असा हा अर्जुन होता की तो जो त्याचा एक जन्म कृष्णाबरोबर होता, जिकडे कृष्ण नारायण आणि अर्जुन नर होता. म्हणजे असा एवढा मोठा कृष्णाचा भक्त जो कृष्णाबरोबर किती वर्ष राहिला होता. आपण किती जण कृष्णाच्या असे समोरासमोर आहोत म्हणायला की माझी विल पॉवर, माझं मनाचं कॉन्सन्ट्रेशन हे 100% आहे. तर आता बघूया, असा हा अर्जुन होता. तर अर्जुन काय म्हणतोय आपण बघूया. बरं, एकदा अर्जुन हा मोठा योद्धा होता. तिन्ही लोकात तो प्रसिद्ध होता. आणि एकदा शंकरांनी ठरवलं की आपण बघूया खरोखरच हा सर्वात श्रेष्ठ धनुर्धर आहे का. म्हणून अर्जुन ज्या जंगलामध्ये शिकार करायला निघाला होता, त्याच जंगलामध्ये शंकर पण आला आणि दोघांनीही एकाच वेळेला बाण एका डुकरावर मारला. आणि शंकरांनी भिल्ल माणसाचं रूप घेतलं होतं आणि दोघांचंही भांडण झालं. आणि ते म्हणाले, दोघंही म्हणाले की हे डुक्कर माझं आहे.
मग त्या दोघांचं युद्ध चालू झालं आणि युद्धामध्ये शंकर अर्जुनाला हरवू शकले नाही आणि त्यांना खूप आनंद झाला अर्जुनाचं युद्ध बघून, त्याचं युद्ध कौशल्य बघून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी त्यांच्या मूळ रूपात आले आणि त्यांनी अर्जुनाला गांडीव धनुष्य दिलं. तर असा हा अर्जुन होता बरं का, जो एकदम एकाग्र मनाचा होता, अगदी अचूक नेम धरणारा होता असा. आता तो बघा, तो काय म्हणतोय कृष्णाला, आता आपण ऐकूया. कुमुद माताजी, हरे कृष्णा. एक मिनिट. चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. हरे कृष्ण. आता बघा काय म्हणतोय. हरे कृष्ण. हे कृष्ण, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षाही कठीण आहे. हरे कृष्ण. इकडे अर्जुनाने फुली मारली आहे की मला हा योग करता येणार नाही. त्यांनी सांगितलं का, कारण कृष्णा माझे मन चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे आणि खूप हट्टी आहे, खूप बलवान आहे. आणि मी त्याला नियंत्रित करू शकत नाही. एक वेळ वाऱ्याला मी तसे करू शकेन, पण माझ्या मनाला हे करू शकत नाही मी. आणि तू मला असं काहीतरी सांगू नकोस जे अशक्य आहे. आता आपण ऐकूया कृष्ण काय म्हणाले. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याचा मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू जे काय समजतोय तसं नाहीये, काय अशक्य नाहीये. नाहीतर मी तुला हे सांगितलंच नसतं. शक्य आहे आणि मी मानतो की मन चंचल आहे आणि त्याला वश करणं अवघड आहे, पण निरंतर अभ्यासाने आणि वैराग्याने ते शक्य आहे. तू प्रॅक्टिस कर आणि तू वैराग्याने तुझ्या मनाला वश करू शकशील, असं कृष्णाने सांगितलंय. आता मन, आता मला तुम्ही सांगा, मन म्हणजे तुम्हाला काय वाटतं? तुमचा मित्र आहे की शत्रू आहे? तुम्हाला अनम्यूट करायला येतं. शत्रू. दोन्ही आहे. चालेल, बरं चालेल. तर आता काही जणांनी सांगितलं मन शत्रू आहे, काही जण म्हणतात मन दोन्ही आहे. आता आपण ऐकूया मन काय आहे. निश्चित आपला शत्रू आहे की मित्र आहे. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मन सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण. आता मला सांगा की मन दोन्हीही आपलं असू शकतं का, शत्रू पण आणि मित्र? आता भौतिक उदाहरण देते. आता तुमचा एक खूप एक मोठा शत्रू आहे. तो असं होऊ शकतं का उद्या तुमचा मित्र झाला, परत परवा शत्रू झाला, परत मित्र झाला, असं होऊ शकतं का भौतिक नात्यांमध्ये? नाही. म्हणजे एखादा मित्र असेल, मग आपल्याला लक्षात येतं की हा माझ्याशी बरोबर वागत नाही. आता हा शत्रू आहे, मग शत्रू आपण याला समजल्यावर आपण परत त्याचे मित्र होऊ शकत नाही. तर अगदी त्याचप्रमाणे मन हे दोन्ही होऊ शकत नाही आपलं, शत्रू पण आणि मित्र पण. तर समजा जर आपण आपल्या मनावर विजय मिळवला
तर मन हा आपला मित्र होतो, नाहीतर आपला शत्रू आहे. आता हे प्रल्हाद महाराजांनी 7वा स्कंद श्रीमद भागवतम मध्ये सांगितलंय की आपण शत्रूला आपल्या बाहेर बघत असतो, की हा माझा शत्रू आहे, ही बाई माझी शत्रू आहे, ही लोक शत्रू आहेत. आपण बाहेर बघत असतो, पण शत्रू कुठेही बाहेर नसतो. शत्रू आपल्या मनामध्ये असतो आणि सर्वात मोठा शत्रू म्हणजे आपलं मन असतं. तर मन का आपलं शत्रू असतं? कारण आपण ज्या क्षणी कृष्णाला विसरतो त्या क्षणी मन आपलं शत्रू होतं आणि मग ते शत्रू जे आहेत ते आपल्याला बाहेर दिसायला लागतात. हाही माझा शत्रू आहे, तोही शत्रू आहे. आता ज्या वृंदावनामधल्या गोपी होत्या, तर 10व्या स्कंदामध्ये त्यांनी ब्रह्मदेवाला खूप नावं ठेवली की ब्रह्मदेवा, तू ही पूर्ण सृष्टी तयार केलीस, तरी देखील तू किती चुका केल्यास. तू जेव्हा मानव तयार केलेस तेव्हा त्यांना डोळ्याच्या पापण्या दिल्या आणि आम्हाला कितीदा तरी असे डोळे बंद करावे लागतात आणि त्याच्यामुळे आम्हाला कृष्णाचा सुंदर चेहरा दिसत नाही. आम्हाला लवमात्र कृष्णाचा चेहरा दिसत नाही. तर तू असा कसा एखादा मानव करू शकलास? अशा डोळ्याची रचना हवी होती की ते कधीच बंद होणार नाहीत आणि त्या डोळ्यांनी आम्हाला असं वाटतं की नेहमी आम्ही कृष्णाला बघत राहावं. तर इकडे आपण जेव्हा कृष्णाला विसरतो तेव्हा मन आपला शत्रू असतो. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला शक्य आहे का की कृष्णाला 24 तास स्मरणात ठेवणं? सांगा बरं. तुम्हाला अनम्यूट करायला येतं? सांगा. नाही. नाही. आणि अगदी तुम्ही ठरवलं, तुम्ही 16 तास ठरवलं की मी स्मरण करणारच कृष्णाचं, पण जेव्हा आपण 8 तास झोपतो किंवा 6 तास झोपतो, जे काय आपण झोपतो, तेव्हा आपण काय गॅरंटी देऊ शकतो की मी कृष्णाला स्मरणात ठेवीनच? नाही. तेव्हा आपण हे करू शकत नाही. तर इकडे तर म्हटलंय की एक क्षणभरासाठी सुद्धा जर तुम्हाला कृष्णाचं विस्मरण झालं तर मन तुमचं शत्रू होतं. तर आता कृष्णाने सांगितलंय की हा जो अष्टांग योग आहे हा अशक्य नाहीये, शक्य आहे. प्रॅक्टिस कर, अभ्यास कर आणि वैराग्याने तुला अष्टांग योग करता येईल. आता अर्जुन काय म्हणतो आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? श्लोक नंबर 41. योग भ्रष्ट योगी पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुख उपभोगल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. श्लोक नंबर 42. किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्यास जन्म अशा अतेंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण मातेजी. हा, आता बघा अर्जुनाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तू म्हणतोयस अशक्य आहे ना, मग मला एक शंका आहे. एक माणूस गेला अष्टांग योग करायला आणि खूप वर्ष तो अष्टांग योग करत राहिला, पण काही
कारणामुळे तो पूर्ण नाही झाला, तो परत संसारामध्ये आला. किंवा अष्टांग योग करता करता जाता जंगलात राहतोय, पर्वतावर राहतोय, कुठल्या तरी हिंस्र प्राण्यांनी हल्ला केला त्याच्यावर आणि तो बिचारा त्या माणसाचं निधन झालं. तर मग अशा माणसाला जो अयशस्वी झालाय त्याला कोणती गती प्राप्त होते, पुढे त्याचं काय होतं? तर इकडे कृष्णाने सांगितलं की असा जो योगभ्रष्ट योगी आहे त्याचा कुठे जन्म होतो, त्याचा तो स्वर्ग लोकांमध्ये उच्च ग्रहांवर जातो आणि अनेक एक वर्ष सुख आनंद याचा उपभोग घेतो आणि पुन्हा तो गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. म्हणजे तो काय होतो, त्याचा जन्म एका श्रीमंत घरी होतो आणि ते कसं कुटुंब असतं, गुणवान असतं, नुसतं श्रीमंत नसतं, पण श्रीमंती तर असतेच, पण नैतिकता पण असते. आणि अशा कुटुंबामध्ये जन्म घेतल्यावर जो योगभ्रष्ट झालेला असतो त्याला एक प्लॅटफॉर्म मिळतो. आता त्याला रोज नोकरीची, पैशाची याची काळजी नसते. तो त्याचा वेळ पूर्ण कृष्णाकडे किंवा जो योग राहिलेला आहे तिकडनं पुढे जायला त्याला वेळ असतो. आणि वेळ असल्यामुळे तो एकांत मनाने, पैसा खूप आहे आता त्याला वेळ सुद्धा मिळतो, एकांत मनाने तो परत तो योग चालू करतो. म्हणून कृष्ण त्याला एखाद्या गुणवान श्रीमंत वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म देतो. आणि एखादा योगी असेल अगदी 90-95% त्याचा ध्यान योग झाला असेल, आता थोडासाच राहिला, अशा लोकांना, अशा योगभ्रष्ट योगींना कृष्ण एका वैष्णव कुटुंबामध्ये जन्म देतो. वैष्णव कुटुंबामध्ये जन्म मिळणं अतिशय दुर्मिळ आहे. हे बघा या स्लाइड मध्ये दाखवलंय, हा मुलगा अशा ठिकाणी त्याचा जन्म झालाय की लहानपणापासूनच तो कीर्तन करतो, तो आईबाबांबरोबर बसतो, त्याचे आई वडील त्याला कृष्ण कथा सांगतात, लहानपणापासूनच त्याला मंदिरात घेऊन जातात. तर अशा कुटुंबात, वैष्णव कुटुंबात जन्म होणं नक्कीच दुर्मिळ आहे असं कृष्ण आपल्याला सांगतो. आता अर्जुनाचा प्रश्न आहे की श्रेष्ठ योगी कोण? आता 6 अध्याय होत आले आणि त्यांनी ऐकलेलं आहे, ज्ञान योग ऐकलेला आहे, थोडा भक्ती योग झालेला आहे, कर्मयोग झालेला आहे. आता श्रेष्ठ योग कुठला असा त्याला प्रश्न पडतो. आता तुम्हाला कृष्णाकडे जायचं असेल तर विविध मार्ग आहेत बरं का, कर्मयोग, ज्ञान योग, अष्टांग योग, भक्ती योग. मग आता समजा जर एखादी बिल्डिंग आहे आणि 50 मजले आहेत आणि 2 तऱ्हेने तुम्ही जाऊ शकता. एक शिड्या घेऊ शकता, पायऱ्यानी वर जाऊ शकता, किंवा लिफ्ट असते, लिफ्टनी जाऊ शकता. तर आपण काय म्हणू की 50 मजले वर चढायला 6 तास लागतील, त्यापेक्षा मी लिफ्ट घेते आणि 1 मिनिटातच वर पोहोचते. तर त्याचप्रमाणे एखादी जर एक ही याला योगा लॅडर म्हटलेलं आहे, हा योगाची शिडी आहे. तर सर्वात खाली कुठला योग आहे? कर्मयोग आहे, त्याच्यावर ज्ञान योग आहे, त्याच्यावर अष्टांग योग आहे आणि सर्वात वर भक्ती योग आहे. म्हणजे तुम्ही भक्ती योग केला की हे 3 योग करावे नाही लागत, डायरेक्ट तुम्ही लिफ्ट घेताय कृष्णापर्यंत पोचण्यासाठी. तो सर्वात सुलभ मार्ग आहे आणि लवकर आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण. आता हे इकडे कृष्णाने सांगितलंय की सर्वात श्रेष्ठ योगी भक्ती योगी असतो. हे त्यांनी
6व्या अध्यायाच्या शेवटचा श्लोक आहे त्यात सांगितलंय. आणि इकडे कृष्णाचे सगळे मित्र दाखवले. ते रोज सकाळी वृंदावनात जात असे, वासरांना गायींना घेऊन जात असे, खेळ खेळत असे. आणि ही जी सगळे हे बालगोप होते हे दिवसभर नुसते कृष्ण कृष्ण करत असे. घरी आल्यावर सुद्धा आपल्या आईला कृष्णाबद्दल सांगत असे. सकाळी उठल्यावर कृष्णाच्या घरी जाऊन हाक मारत असे, चल आता लवकर उठ, पहाट झाली, आपल्याला जायचंय वृंदावनात. बरं, वृंदावनात जाऊन सुद्धा केवढे असुर यायचे मारायला कृष्णाला आणि हे जे बालगोप होते त्यांना. तरी देखील त्यांची कृष्णावर एवढी श्रद्धा होती, त्यांनी कृष्णाला कधीच सोडलं नाही. आणि मोठ्या कौतुकाने जाऊन सांगायचे आपल्या आईना, आज हा असुर आला होता, कृष्णाने असं मारलं, असं केलं. तरी एवढी संकट आल्यावर नेक्स्ट डे, दुसऱ्या दिवशी त्यांना कृष्णच हवा होता. तर असं त्यांचं कृष्णावर खूप प्रेम होतं, खूप श्रद्धा होती. आणि आपणही तशीच ठेवली पाहिजे. आपणही लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्यावर येणारी संकट जरी आली तरी कुठेही आपली श्रद्धा कमी नाही झाली पाहिजे. आपण सुद्धा कृष्ण कृष्ण करतच राहिलं पाहिजे. आता हा जो जप आपल्याला सांगितलेला आहे, हा कुठे सांगितलेला आहे? हा श्रीमद भागवतम मध्ये 12वा स्कंद आहे. त्या 12व्या स्कंद 3रा अध्याय आणि 52वा श्लोक आहे. तर याच्यात आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही या युगाचं कीर्तन म्हणजे काय, तुम्ही महामंत्राचा जप करा. बरं, तर इकडे हा जप दिलेला आहे. कृते अध्यायतो विष्णु त्रेतायाम यजतो मखैः द्वापारे परिचर्यायाम कलौ तद्दरी कीर्तनात. तर आता आपण याचा अर्थ बघूया. याचा अर्थ आहे की सतयुगामध्ये तुम्ही ध्यान योग करा. ध्यान योग केल्याने तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होऊ शकेल. आता सतयुगामध्ये ध्यान योग सांगितलेला आहे. हा ध्यान योग करण्यासाठी तुम्हाला खूप वर्ष लागतात. 10,000 वर्ष, 20,000, 30,000 वर्ष लोक जंगलात जाऊन ध्यान योग करायचे. आता आपलं आयुष्य किती आहे? जास्तीत जास्त 100. तर ध्यान योग आपल्याला करणं शक्य नाहीये बरं का या कलियुगामध्ये. मग त्रेता युगा मध्ये यज्ञ करा. तर यज्ञ करण्यासाठी तुम्हाला ब्राह्मण लागतात, खूप सामग्री लागते, खूप पैसा खर्च करावा लागतो, खूप वेळ लागतो हे सगळं करायला. तर तेही शक्य नाहीये, कारण कलियुगामध्ये कोणी ब्राह्मणच नाहीये. तर मंत्र कसे म्हणणार? तर हा यज्ञ आपल्याला करता येत नाही या कलियुगामध्ये. द्वापार युगामध्ये कृष्ण प्राप्ती होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मंदिर पूजा सांगितले. तर मंदिर पूजा बघा, ते द्वापार युगात कसे करायचे? सगळी चांदी सोन्याची भांडी असायची, त्याच्यानंतर खूप दान करायचे आणि मोठ्या प्रमाणावर ही पूजा करायचे. तर आता हे सगळं करायला आपल्याकडे पैसाही नाहीये, वेळही नाहीये, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर मंदिर पूजा करणे अशक्य आहे. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही मंदिरात जाता का आणि गेल्यावर किती वेळ मंदिरात बसता हे सांगा तुम्ही मला. कोण सांगेल? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय, पटकन सांगा. हो, मंदिरात जातो, पण जसं वेळ मिळेल तसं बसतो. असं नाहीये की 1 तास बसलंच पाहिजे. जास्तीत जास्त आपण 10 मिनिटं 15 मिनिटं थांबतो. आपण सारखं वेळेकडे बघत असतो.
तासभर बसणं वगैरे तर अशक्य आहे. तर इकडे ही जी आहे मोठ्या प्रमाणावर मंदिर पूजा, तर हे शक्य नाहीये, वेळ पण नाहीये आणि पैसाही नाहीये आपल्याकडे. आणि हेच त्यांनी भागवतात सांगितलेलं आहे की कृतयुग म्हणजे सतयुग मध्ये विष्णूचं ध्यान करून तुम्हाला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. त्रेता युगामध्ये मोठमोठी यज्ञ करायची. द्वापार युगामध्ये विस्तृत पूजा, मंदिर पूजा, आणि कली युगामध्ये हरिकीर्तन हे कलियुगामध्ये करता येण्यासारखं आहे. तुम्हाला कुठेही जावं नाही लागत, तुम्ही घरी बसून करू शकता. परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप करू शकता. त्याला असं नाही तुम्ही अमक्या दिशेला बघून जप केला पाहिजे, अमक्या वेळेला जप केला पाहिजे, नाही. काहीही रूल नाही, काहीही नियम नाही. तुम्ही कधीही बसा, कधीही कुठेही तुम्ही जप करू शकता. तर आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी हरे कृष्ण मंत्राचा जप दिलेला आहे. आता इकडे बघा, ज्याप्रमाणे ही खूप उंच इमारत आहे, तुम्ही शिड्या घेऊन वर चढू शकता किंवा लिफ्ट. आता जेव्हा आपण लिफ्ट घेतो तेव्हा आपण भक्ती योग करतो किंवा आपण जप करतो. आणि इतर जर आपण केला, ध्यान योग केला, विस्तृत मंदिर पूजा केली, यज्ञ केले, तर मात्र आपल्याला पोचायला कृष्णाची प्राप्ती होण्यासाठी खूप खूप जन्म घ्यावे लागतात. तर हे सांगितलेलं आहे. आता आपण बघूया मंत्र म्हणजे काय. मन म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपलं मन. म्हणजे त्रायते म्हणजे डिलिव्हरी. तर आपण ज्याप्रमाणे आता कोविड असताना आपण बिग बास्केट, अमेझॉन मधून काय काय ऑर्डर प्लेस करायचो ना, आणि ते डिलिव्हरी बॉईज येऊन डिलिव्हरी करायचे घरापर्यंत. मग आता आपली डिलिव्हरी कृष्णाकडे कोण करतं? आपली डिलिव्हरी हे मन करतं. तर म्हणून आपण जेव्हा मंत्र म्हणतो की मी अमका मंत्र म्हणते, तेव्हा लक्षात घ्या की तो जो मंत्र आहे मनाच्या द्वारे, तो तुम्हाला कृष्णापर्यंत मंत्र कृष्णाच्या धामापर्यंत तुम्हाला पोचवू शकतो. त्याला मंत्र म्हणतात. तर आता आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय जप कुठला करायचा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता हा जो जप आहे, हा आपल्याला जप म्हणजे एका ठिकाणी बसून जप करू शकता. तुम्ही वाद्य घेतली, टाळ, मृदुंग, पेटी, तबला या सहित मंत्र म्हटला की ते संकीर्तन होतं. आता हे आणि याचे संदर्भ कुठे आले? नारायण संहिता आहे त्याच्यामध्ये हा संदर्भ आलाय की तुम्ही कलियुगामध्ये फक्त भगवंताच्या पवित्र नामाचा जप करा. आणि हा जो स्पेसिफिक मंत्र आहे ना, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा कली संतरण उपनिषदामध्ये लिहिलेला आहे की या मंत्राचा तुम्ही जप करा. आणि चैतन्य चरितामृत आदिलीला 17.21 यात तर अगदी जणू काय ओरडून सांगितलंय की हरिनाम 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 हेच तुम्ही घ्या कलियुगात. तर सांगितलंय हरेर्नाम हरेर्नाम हरेर्नामैव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गती अन्यथा. म्हणजे ओरडून सांगितलंय की हरिनाम हरिनाम हरिनाम, केवळ हरिनाम हेच कलियुगात घ्या आणि अन्य कुठलाही मार्ग नाहीये. हे वाचता पल्लवी माताजी? हो माताजी.
या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण. आता इकडे हे परत श्रीमद भागवतम मध्ये 12वा स्कंद 3रा अध्याय 91वा श्लोक आहे. तर त्यात त्यांनी काय सांगितलंय? कलेर्दोष निधे राजन नास्ति एको महान गुणः कीर्तनात एव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. आता हरे वाचा. कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अंतरिंद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. तर आपल्याला हा जो मंत्र आहे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलाय आणि त्यांनी हे हरिनाम संकीर्तन चालू केलंय. आता भगवद्गीतेत कुठे सांगितलंय? 10वा अध्याय 25वा श्लोक आहे. त्यात सांगितलंय सर्व यज्ञांमध्ये मी नाम जप आहे असं कृष्णाने सांगितलेलं आहे. ते आपण 10वा अध्याय आला की बघू. आता हे चैतन्य चरितामृत अंत्यलीला 20.16 इकडे सांगितलंय. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्तीसी तत्र अर्पिता नियमिता स्मरणे न कला एतर्दर्शी तव कृपा भगवान ममापि. तर इकडे त्यांनी सांगितलंय दुर्दैवम इदम जानम इहना. तर इकडे त्यांनी सांगितलंय. आता वाचता का? हो माताजी. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण. आता इकडे माताजी मी लेवल 2 साठी लिव्ह करू क्लास? चालेल चालेल, लिव्ह करा. आता हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इकडे सांगितलेलं आहे की कृष्णाने त्याचं सगळं सामर्थ्य नावामध्ये ठेवलेलं आहे बरं का. आणि जेव्हा आपण शुद्ध नाम घेतो, आता आपण नाम अपराधावर नाम घेतो, आपण खूप अपराध करतो बरं. तर जेव्हा आपण शुद्ध नाम घेतो तेव्हा आपल्याला खरोखर ही अनुभूती मिळते की कृष्णाने त्याची सगळी शक्ती नामात ठेवलेली आहे. आणि आपण कृष्णाचं जेव्हा नाम घेतो तेव्हा इधर आपल्यामध्ये शक्ती येते किंवा अजाणतेपणे आपली संकट दूर होतात. आता महामंत्राचा जप आपण कसा करायचा? नेहमी जप करायच्या अगोदर पंचतत्व मंत्राचा जप करायचा. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असा जप आपण करायचा. आणि मग शेवटी दुसरी माळ जेव्हा घेतो तेव्हा सुद्धा परत जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. असा जप आपण करायचा. प्रत्येक माळ सुरू करायच्या अगोदर आपण हा पंचतत्वांचा जप करायचा, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा चैतन्य महाप्रभूंचा आणि मगच सुरुवात करायची. हे बघा.
हा पंचतत्व मंत्र मी तुम्हाला आपल्या ग्रुपवर पाठवते. आता मंत्र कसा म्हणायचा? आपल्या तोंडाने मंत्र म्हणायचा, कानाने ऐकायचा. कसा म्हणायचा? खूप फास्ट नाही म्हणायचा, तोंडातल्या तोंडात बिलकुल म्हणायचा नाही. प्रत्येक शब्दाचा उच्चार नीट ऐकू आला पाहिजे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे इतका मोठ्याने म्हणायचा, आणि इतका हळू नाही म्हणायचा की आपल्याला ऐकू नाही आला पाहिजे. इतक्या स्पीड मध्ये नाही म्हणायचा की सगळे शब्द जंबल जंबल होतील, म्हणजे हरे कृष्ण असं नाही म्हणायचं. प्रत्येक शब्द स्पष्ट नीट ऐकू आला पाहिजे. तुम्हाला ऐकता येईल इतकं हळू म्हणा, आणि असं फास्ट म्हणू नका की जिकडे ते सगळे शब्द एकामेकात मिसळतील. माताजी मी आली. हा, मी तुम्हाला करते को-होस्ट. हँड रेज करा. आता जप आपण कुठेही बसू शकतो, असं काही नाही की या जागेत मी बसून जप करू शकणार नाही, अमक्या दिशेला तोंड करून जप मी करणार नाही, किंवा अमकीच दिशा चांगली आहे असं नाहीये, बरं का. मी जरा कुमुद माताजींना को-होस्ट करते आणि मधुराणी माताजींना पण करते. तर जप काहीही नियम नाही, तुम्ही कसाही कुठेही बसून कोणत्याही वेळी करू शकता, बरं. परंतु तो पहाटे जर केला ना, ब्रह्ममुहूर्ताला जप केला तर तो अधिक श्रेयस्कर होतो, अधिक श्रेयस्कर. पण मन तुमचं शांत असतं, त्यावेळेला इतर विचार मनामध्ये येत नाही, आणि एकाग्र मनाने केलेला जप केव्हाही खूप चांगला होतो आणि फलदायी ठरतो. असं नाहीये स्नानापूर्वी स्नानानंतर जप करायचा, पण शक्यतो स्नानानंतर केल्यावर आपण फ्रेश असतो, मग जप करता करता आपल्याला झोप येत नाही. जप करताना आपल्याला सांगितलंय की तुम्ही मोजा, तुम्ही 16 माळा जप करा. 16 माळा पहिल्या दिवसापासून करणं शक्य नाही, एका माळेपासून चालू ठेवा आणि एक डिसिप्लिन ठेवा की मी इतक्या माळा रोज करणार आहे. आणि 108 मणी असलेल्या तुलसी माळेवर जप करा. आता काही गोष्टी करू नयेत, इकडे सांगितलेलं आहे की मी आता तुम्हाला सांगितलं प्रत्येक शब्दाचा उच्चार नीट झाला पाहिजे. आणि आता ही जी माळ आहे, इकडे तुम्हाला जो मधला मणी दिसतो त्याला कृष्णमणी नाहीतर मेरूमणी म्हणतात. आता जेव्हा तुम्ही माळ धरता, शेवटी पण मी तुम्हाला हे दाखवेन, तुम्ही हे जे तुमचं बोट आहे तर्जनी, याचा वापर करत नाही. हे जे बोट आहे, हे जेव्हा आपण काही श्राद्ध करतो किंवा पितरांची पूजा करतो त्यासाठी वापरलं पाहिजे, ते बोट बिलकुल नाही वापरायचं. तुमची माळ जी आहे जपाची, ती मधल्या बोटावर ठेवायची आणि अलगत मणी जे आहे ते आपल्या बाजूला ओढायचे. अशा तऱ्हेने जप करायचं. शेवटी क्लासच्या मी हे सांगते. जप करताना असं नाही की आपण एक पुस्तक वाचतोय, फोनवर बोलतोय, टीव्ही बघतोय, गप्पा मारतोय, असा जप करायचा नाही. आता जप करण्याचे फायदे. कुमुद माताजी, तुम्हाला कर्मफलांपासून मुक्ती मिळते. काही तुमच्या वाईट सवयी असतात त्यापासून मुक्ती. कुमुद माताजी, आता तुम्हाला जरा वाचायला सांगते. मनशांती मिळते, खरा आनंद मिळतो तुम्हाला. आत्मज्ञान, हरे कृष्ण महामंत्र. एक मिनिट सांगते. आता प्रत्येकाने त्यांची प्रतिक्रिया दिली आहे, आता आपण वाचूया. कुमुद माताजी,
ही खरोखरच ईश्वरचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. जॉर्ज हॅरिसन. जॉर्ज हॅरिसन जो बीटल ग्रुप नावाची जी म्युझिक काय बँड होता, काय म्हणतात त्याला मला माहित नाही, म्युझिक बँड की काय, त्याचा तो हेड होता. तर त्याला सुद्धा असा अनुभव आलाय बरं का. आता बघूया. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असे घडायला लागले. जीन क्लॉड हेलीचे सर्वात तरुण दिग्दर्शक, फ्रान्स. हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ उतार सहजपणे, आत्मविश्वासाने व मनशांतीने पार करू शकलो. अल्बर्ट ब्रश, फोर्ड मोटर्स. हरे कृष्ण. मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळाले नाहीये. ND देसाई, अग्रगण्य भारतीय उद्योगपती, अपार लिमिटेड, GE अपार लाइट्स, CEMA ट्यूब्स, अपार इन्फोटेक. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उताराचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनशांतीसह सामना करण्यास मदत झाली आहे. ऋषिकेश मफतलाल, CEO ऑफ मफतलाल फॅब्रिक्स. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली. त्यामुळे माझी गोष्टीकडे पाहण्याची दृष्टी बदलली. अँड शोफर्स डच मॉडेल. बघा ही कशी होती अगोदर, दिसायला नाही आता किती छान दिसते ना. एक प्रकारचा आध्यात्मिक तेज आलंय बघा हिच्यावर. हरे कृष्णाचा नामजप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. विकी ओव्हरटन, अग्रगण्य युरोपियन मॉडेल. ही सुद्धा बघा इकडे कशी दिसते आणि इकडे किती तेजस्वी दिसते तीच बाई. हरे कृष्ण भक्तासोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्राचा जप केल्यावर माझ्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे. ब्रूस क्लिनबर्ग, सैन्य अधिकारी. महामंत्रामुळे तणाव, नैराश्य आणि अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. डेव्हिड वुल्फ, फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटी मध्ये मास्टर ऑफ सोशल सर्व्हिस प्रोग्राम, हरे कृष्ण महामंत्राच्या जपाचा परिणामाचा अभ्यास करणारे संशोधक. यांनी हरिनामाचा मनावर काय परिणाम होतो याच्यावर रिसर्च केलेला आहे. जेव्हा मी चिंताग्रस्त असतो तेव्हा मला जप करणे खूप शांत वाटते. मी छोट्या छोट्या गोष्टीत डळमळत नाही. सौ सेली रेले व्यापारी. हरे कृष्णाचा जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील अधिकृत पुस्तके वाचल्याने मला खूप शांती मिळाली आहे. रमेश लाल, टोरंटो हेल्थ स्पा मालक. तर आता आपला हा अध्याय झालेला आहे. आपण काय बघितलंय? अष्टांग योग म्हणजे काय, अष्टांग योगातले 8 अंग आणि हे करण्यासाठी मन संयमित करायला हवे. मग अर्जुनाची प्रतिक्रिया बघितली. तो म्हणाला नाही, हे तू कृष्णा जे काय सांगतोस ते प्रॅक्टिकल नाहीये. त्याच्यामध्ये मला तरी माझं मन संयमित करणं अवघड आहे, कारण माझं मन चंचल आहे, खूप हट्टी आहे, खूप बलवान आहे. आणि मग तो विचारतो, कृष्ण जेव्हा म्हणतो हे अशक्य नाहीये, मग अर्जुनाचा प्रश्न असतो मग जो अयशस्वी होईल त्याला तो कुठल्या स्थानी जाईल? मग कृष्ण त्याला सांगतो की या योगामध्ये योग केल्याने कोणाचंही नुकसान होत नाही. त्याला अनेक एक जन्म स्वर्ग किंवा उच्च ग्रहांवर सुखाचा आनंदाचा उपभोग घेता येईल आणि परत त्याचा वैभवशाली गुणवान कुटुंबामध्ये जन्म होईल किंवा त्याचा एका वैष्णव कुटुंबामध्ये सुद्धा जन्म होईल जो अतिशय
दुर्मिळ आहे. आणि शेवटी अर्जुनाचा गोंधळ उडालेला बघून आणि आपल्याला एक एकदा जेव्हा शिक्षक शिकवतात आणि धडा अवघड असतो तेव्हा मुलांचे चेहरे कसे असतात, त्यांना काही समजलं नसतं आणि काही चेहऱ्यावरून समजतं ना की हे काही नीट समजलेलं नाहीये. तसं कृष्णाला समजलं की अर्जुनाला ध्यान योग आवडलेला नाही, म्हणून शेवटी तो काय सांगतो की अर्जुना, जो माझी भक्ती करतो ना तोच मला अत्यंत प्रिय असतो आणि तोच सर्वात श्रेष्ठ योगी आहे. तर आता इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की भक्ती योग सर्वात श्रेष्ठ आहे. आता उद्यापासून अध्याय 7 ते 12 हे भक्ती योग आहे. आता तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी विचारते, पण प्रश्न घेण्या अगोदर तुम्हाला काही क्विज रिलेटेड क्वेरीज आहेत का? तर मधुराणी माताजी आलेले आहेत, त्या क्विज बद्दल सगळं बघता, तुम्ही त्यांना विचारू शकता. सर्वांना हरे कृष्ण. तुम्ही हात वर करा आणि प्रश्न तुम्ही अनम्यूट करू शकता, प्रश्न विचारू शकता. हरे कृष्णा. सर्वांना ज्यांना प्रश्न आहे ते रेज हँड करा. सर्वांनी एनरोल तर केलं आहे ना क्विज साठी? हरे कृष्णा. रवींद्र कुलकर्णी प्रभूजी बोला. एनरोलच होत नाही मॅडम. काय एरर येतोय तुम्हाला? ओके. मराठी टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही म्हणून सांगतो. सॉरी, तुमचा आवाज नाही आला. का एरर काय येतोय? ईमेल आयडी आणि पासवर्ड तुम्हाला युजर आयडी पासवर्डचा एरर येतो असं तुम्हाला कळलं, पण तुम्ही जो रजिस्ट्रेशनच्या वेळी टाकलेला ना तो टाकला तर बरोबर येईल. आणि एकदा ईमेल आयडी चेक करा प्रॉपर, म्हणजे काही मिस्टेक नसेल. आणि तरीही एरर येत असेल तर तुम्ही फॉरगॉट पासवर्ड करून पासवर्ड रिसेट करू शकता. तसं करून पाहिलं मॅम, तरीही नाही होत आहे? होत नाहीये. ओके. अजून कोणाला असं एरर येतोय का? कारण का मी पण आताच मी क्विज लिंक ओपन केली, माझ्यासाठी प्रॉपर दाखवते. तरी आम्ही लिंक पुन्हा एकदा शेअर करतो. त्या लिंक वरती जाऊन ओके, कोणा थोडासा आवाज येतोय. ओके, त्या लिंक वरती जाऊन तुम्ही मराठी कोर्स सिलेक्ट करायचा आहे, कारण का त्याच्यात तिकडे बरेचसे आहेत. आणि तुम्ही अडल्ट क्लास सिलेक्ट करायचा आहे. किड्स क्लासेस पण असतात, किड्स क्विज पण असतात. त्यामध्ये तुम्हाला मग चुकून जरी तिकडे गेलं तरी मग अटेंडन्स की वगैरे सगळं असते डेली. ते किड्स साठी आहे. तर तुम्ही अडल्ट मध्येच सिलेक्ट करायचं आहे आणि मराठी कोर्स सिलेक्ट करायचा आहे, तरच तिकडे येणार. बाकी हिंदी इंग्लिश पण आहे, ते केलं तरी तुम्हाला सर्टिफिकेट तर मिळतात, काही इश्यू नाही. पण मराठी कोर्स पण आहे. आणि तिकडे मराठी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही त्या कोर्समध्ये जाऊन नंतर सगळे चॅप्टर्स असणार, तर तुम्हाला फर्स्ट चॅप्टर पासूनच स्टार्ट करायचं आहे आणि स्टार्ट क्विज करायचं आहे. आणि मग तुम्हाला एक एक क्वेश्चन्स जे ऑप्शन असणार ते ऑप्शन तुम्ही करेक्ट हे सिलेक्ट करायचं आहे. आणि या क्विज जे आहेत ते ओपन क्विज आहेत. याचा उद्देशच हा आहे की तुम्ही भगवद्गीता ओपन करावी आणि त्यासाठी तुम्हाला क्वेश्चन्स नंतर भगवद्गीतेचं कुठल्या श्लोका रिलेटेड आहे तो क्वेश्चन तेही तेथे लिहिलेलं असेल, तर तुम्ही भगवद्गीता रेफर करावी, हा त्याचा मेन उद्देश आहे. आणि जसजसे तुमचे चॅप्टर कम्प्लीट होत जाणार तसतसे एक दिवसाचे क्विज ओपन होत जाणार. आणि शक्यतो तुम्ही चॅप्टरच्या सोबतच क्विज अटेंड केले तर चांगलं होईल. आणि कारण का हा 18 दिवसाचा कोर्स संपल्यानंतर 2 ते 3 दिवसच ती क्विज लिंक पर्टिक्युलर असते ती ओपन राहते, नंतर तो बंद होता. पुन्हा